राज्यात अनेक ठिकाणी जमीन गैरव्यवहार. नाना पटोलेंचा सरकारवर गंभीर आरोप. सभागृहात उद्या मुद्दा उपस्थित करणार असल्याचं पटोलेंनी सांगितलं. आमदारांची समिती नेमण्याची मागणीही करण्यात आली आहे. सगळ्या शहरामध्ये याच पद्धतीनं सरकारने टॅक्टिस वापरलेली आहे. ITच्या नावाने ज्या जागा नियमात नाही त्याही हे महारत्नाची जमीन होती. अनेक जमिनी या पद्धतीनं सरकारने यांच्या मित्रांना वाटलेली आहे. सगळ्या मोठ्या मोठ्या उद्योगपत्यांना दिलेले आहेत आणि याच्यामध्ये एक मोठी लूट राज्याच्या तिजोरीची या लोकांनी केलेली आहे. त्यामुळे माननीय हायकोर्टाने आज जो या पद्धतीचा आदेश दिलेला आहे त्या आदेशाप्रमाणे सरकारला कारवाई करावं लागेल. आणि माझी तर आम्ही मागणी करणार आहे, उद्या आमची चर्चा आहे त्याच्यावर. आम्ही मागणी करणार आहे की असे किती प्रकरण आहेत आणि अशा सगळ्या प्रकरणासाठी महाराष्ट्रातल्या विधिमंडळाच्या आमदारांची एक कमिटी बनवून या सगळ्या प्रकरणाची चौकशी केली पाहिजे.